अमोल मिटकर यांनी भारतीय जनता पक्षाचे गणेश हाके यांना खोचक टोला लगावलाय. गणेश हाके सज्जन आणि बुद्धिमान नेते असल्याचा टोला त्यांनी लगावलाय, पण पक्ष त्यांच्या सज्जनतेला गांभीर्याने घेत नाही असं मिटकर यांनी म्हटले आहे. विधान परिषदेची संधी मिळावी म्हणून ते टीका करतात असं मिटकर यांनी म्हणत टोलेबाजी केली. त्यांना आता नवीन ऊर्जा प्राप्त होण्याकरता त्यांनी ते वक्तव्य केलंय. आम्ही त्यांना कवडीची किंमत देत नाही, मात्र अशा सज्जन माणसांचे हाल सुद्धा आम्हाला डोळ्यानं बघवत नाही. त्यामुळे गणेश हाकेंनी गणेश चतुर्थीच्याच पूर्वी पक्षाने त्यांचं विसर्जन करू नये याची काळजी घ्यावी. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.